कर्नाटक सरकारने सरकारी कामांच्या टेंडर्समध्ये मुस्लिम कॉन्ट्रॅक्टर्ससाठी 4% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी कर्नाटकात ट्रान्सपरन्सी इन पब्लिक प्रोक्युरमेंट ॲक्टमध्ये अमेंडमेंट केली जाईल. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी 7 मार्च रोजी अर्थसंकल्प सादर करताना मुस्लिमांसाठी श्रेणी 2B अंतर्गत सरकारी कामांमध्ये 4% आरक्षण असेल असे जाहीर केले होते. आता मंत्रिमंडळाने देखील याला मान्यता दिली आहे. कर्नाटक सरकारच्या या निर्णयावरून विरोधकांनी टीकेची झोड उडवली आहे. काँग्रेस सरकारच्या या निर्णयामुळे बहुसंख्य समाजातील कंत्राटदारांवर अन्याय होईल असा आरोप भाजपने केला आहे. भाजप नेत्यांनी या निर्णयाला मुस्लिम तुष्टीकरणाचा अजेंडा असल्याचे म्हटले आहे. या निर्णयानंतर सरकारी कंत्राटदार संघटनांकडून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. हिंदू आणि इतर समाज घटकांवरील परिणाम काय असेल, या निर्णयामुळे सरकारी प्रकल्पांमध्ये कोणते बदल होतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.